माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. मी 2 ग्लास हरभऱ्याची डाळ घेतली. तुम्हाला जी घ्यायची ती घेऊ. मग मी मिक्सरमधून ही जाड काढायची. जाड काढल्यानंतर ती चाळून घ्यायची. चाळणीनं तूप गरम करून घ्यायचं, त्यात टाकायचं. नंतर ते पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं, चोळून घ्यायचं तेल पूर्ण. थोडं थोडं पाणी टाकून भिजून घ्यायचं. चांगला मळून घ्यायचा तो. हा उंडा जास्त घट्ट नाही करायचा, थोडा सेल ठेवायचा, पुऱ्या लाटता येईन असा ठेवायचा. पुरी लाटता आली पाहिजेत असा. आणि नंतर ते भिजवल्यानंतर झाकून ठेवायचा 10-15 मिनटं. त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या. पातळ लाटत, चांगलं जास्त जाड नाही ठेवायच्या, म्हणजे काहून की ते तळल्या गेल्या पाहिजे चांगल्या. कच्ची पुरी राहिली तर मग ते लाडू बरोबर लागत नाही. ही अशी लाटली अशीच पुरी लाटायची. चांगलं तळून घ्यायच्या. पहिला गॅस मोठा ठेवायचा, नंतर गॅस बारीक करायचा, म्हणजे कमी पुरी चांगली तळ्या ती. मोठा गॅस जळून जात असतात. अशा लाल होईपर्यंत तळायच्या चांगल्या, म्हणजे त्याचे लाडू खायला चविष्ट लागतात. पाक बनवण्यासाठी 2 ग्लास साखर, 1.5 ग्लास पाणी टाका आणि पाक तयार करा. पुऱ्या थंड आल्यानंतर हाताने चोळून घ्या. चोळल्यानंतर मिक्सरमधून काढा. मिक्सरमध्ये चांगलं बारीक होऊ द्या. नंतर ते चाळणीने चाळून घ्या. चाळणीने चाळल्यानंतर पाक टाका, त्यात थोडी विलायची टाका. पाक थोडा थोडा आरामाने टाका. चांगलं मिक्स करून घ्या. अर्धा तास तसंच ठेवायचं. हे चांगलं पाक हे होऊ द्यायचं, मुरू द्यायचा. नंतर आवडीनुसार काजू, बदाम, मनुके टाकून लाडू बांधा.